नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मॅन्युअल मेटल आर्क वेल्डिंग आणि धातूचे स्थलांतर. तर वेल्डरला वेल्डिंग व्यवसाय क्षेत्रात विविध प्रकारचं वेल्डिंग करावं लागते. म्हणजे गॅस वेल्डिंग, आर्क वेल्डिंग, सबमर्ज आर्क वेल्डिंग, रेजिस्टन्स वेल्डिंग, टिक वेल्डिंग, मिग वेल्डिंग. आता जी वेल्डिंग मशीनच्या सहाय्याने केली जातात त्याला ऑटोमॅटिक वेल्डिंग असं म्हणतात. आणि यामध्ये काय होत असतं की वेल्डरला कमी मेहनत करावी लागते. कमी मेहनत म्हणजे काय? आता उदाहरण जर घेतलं सबमर्ज आर्क वेल्डिंगचं, तर यामध्ये एका हॉपरमध्ये फ्लक्स टाकून जॉब जो असतो हा मुव्हेबल असतो आणि ॲटोमॅटिक असल्यामुळे तिथं कामगारांची जास्त आवश्यकता नसते. एक कामगार चांगल्या प्रकारे काम करू शकतो, म्हणजे ते ॲटोमॅटिक वेल्डिंग असल्यामुळं. याच्या विरुद्ध मॅन्युअल वेल्डिंगच्या मध्ये असं नसतं. मॅन्युअल वेल्डिंग जे असतं ते वेल्डरला हाताच्या सहाय्यानं करावं लागतं. तर मॅन्युअल आर्क वेल्डिंग ही एक वेल्डिंगचीच पद्धत आहे. यामध्ये उष्णता जी आहे ते वेल्डिंगच्या सहाय्याने दिली जाते. तर AC ट्रान्सफॉर्मर किंवा DC याच्या सहाय्यानं आपल्याला हे वेल्डिंग करता येतं. जेव्हा आपण वेल्डिंग करतो तेव्हा इलेक्ट्रोडची टीप आणि बेस मेटल यांच्यामध्ये स्पार्क तयार होतो. आता हा जो स्पार्क असतो याचं टेम्परेचर जे असते ते असते 3400 डिग्री सेल्सिअस ते 4000 डिग्री सेल्सिअस. जेव्हा जॉब वितळायला सुरुवात होतो, म्हणजे इलेक्ट्रोड जेव्हा वितळतो त्यावेळेस इलेक्ट्रोडच्या टिपवर, म्हणजे टिप शेवटी छोटे छोटे उष्णतेचे गोळे तयार होतात आणि त्याचं रूपांतर मोल्टन पूलमध्ये होतं. आणि मोल्टन पूल तयार झाल्यानंतर चांगली बीड येते आणि जॉब हा जोडला जातो. तर जेव्हा आणि याच्यामध्ये पेनिट्रेशन पण चांगलं येते हे मॅन्युअल असल्यामुळे. तर वेल्डिंग करत असताना जेव्हा आपण वेल्डिंग करतो तेव्हा काय होतं की वातावरणात जे दूषित वायू असतात ते यामध्ये समावेश करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे वेल्डिंगमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्या इलेक्ट्रोडवर जे फ्लक्स असतं तेव्हा ते फ्लक्स जेव्हा वितळतं तर त्याच्यामधून कार्बन मोनॉक्साईड हा वायू निघतो आणि एक स्लीव तयार होते. हे स्लीव तयार होणे म्हणजे काय? तर हे एका प्रकारचं कवच असते, एका प्रकारची ढाल असते. त्याच्यामुळे काय होतं की ऑक्सिडेशन होत नाही, म्हणजे बाहेरील वातावरणातले जे वायू आहे ते आपल्या वेल्डिंगमध्ये प्रवेश करू शकत नाहीत आणि हे वेल्डिंग जे असतं हे चांगल्या प्रकारे होतं. तर इलेक्ट्रोडचे वेल्डिंग करण्याचा जो वेग असतो, म्हणजे यामध्ये वेल्डरचा जो स्पीड असतो त्याच्यावर त्याचं नियंत्रण असलं पाहिजे. ते त्याला हाताच्या सहाय्यानं करावं लागते, म्हणून याला मॅन्युअल वेल्डिंग असं म्हणतात. तसेच फ्लक्स हे कव्हर करत असतं म्हणून याला शिल्डेड मेटल आर्क वेल्डिंग असे सुद्धा म्हणतात. तर याचा उपयोग कुठे होतो? याचा उपयोग सर्व गुणधर्माचे धातू जोडण्यासाठी होतो. फॅब्रिकेशनच्या कामासाठी, दुरुस्तीच्या कामासाठी. म्हणजे एखादं जर प्लांट असेल जिथं आपण एखादे जॉब आपल्याकडे आणणं शक्य नाही, अशा वेळेस आपण तिथं जाऊन वेल्डिंग करायचं असते. म्हणजे छोटी मशीन जर असेल तर आपण तिथं जाऊन कनेक्शन घेऊन वेल्डिंग करू शकतो. तिसरं, याच्यामध्ये कुशल कारागीर जे आहेत ते पटकन काम करू शकतात आणि वेल्डिंग साधन सामग्री जे आहे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येऊ शकते. समजा की जसं की आज आपला गॅस वेल्डिंग सेट आहे, तर याच्यामध्ये काय होतं की एका जागेवरून आपल्याला दुसऱ्या जागी हलवता येतं. किंवा वेल्डिंग मशिनरी जे आहेत, तर वेल्डिंग मशीन आता नवीन मार्केटमध्ये डिजिटल मशिनरी आल्यामुळे, लाईट वेट मशीन असल्यामुळे त्याला कुठंही नेणं खूप शक्य असतं आणि खूप सोयीस्कर असतं. अशा वेळेस आपण मशीन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. म्हणजे साधन सामग्री जी आहे आपली ते आपण सहज एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवू शकतो. दुसरं, याच्या काही मर्यादा असतात. आता याच्या मर्यादा म्हणजे काय की इलेक्ट्रोड हा मर्यादित असल्यामुळे याच्यामध्ये फार मोठा रन मारता येत नाही. याच्या विरोधात टिक वेल्डिंगमध्ये हे एक ॲटोमॅटिक वेल्डिंग पद्धत असल्यामुळे कंटिन्यू आपण वेल्डिंग करू शकतो. यामध्ये आपण कंटिन्यू वेल्डिंग करू शकत नाही. जेव्हा आपला इलेक्ट्रोड संपला तर आपल्याला दुसरा इलेक्ट्रोड घ्यावा लागतो, म्हणजे मर्यादित आहे. तिसरं आहे, कारखान्यात जास्तीत जास्त वेल्डरची गरज लागते. आता ॲटोमॅटिक जर वेल्डिंग असलं तर तिथं प्रोडक्शन जास्त निघतो आणि मॅनपॉवर कमी असतो. तर मॅन्युअलमध्ये तसं नसतं, मॅनपॉवर जास्त लागतो कारण काम कमी निघतं. आणि तिसरं जे आहे, कामामध्ये वेल्डरची खूप ओढाताण होते. का होते ओढाताण? तर हे हातानं करावं लागतं. समजा एखादी ग्रिल बनवायची झाली तर त्याला बार घेणे, त्याची सेटिंग करणे, नंतर त्याला वेल्डिंग करणे, त्याच्यामध्ये वेल्डरची ओढाताण होते.
ऑटोमॅटिक वेल्डिंगमध्ये तसं नसतं. ऑटोमॅटिकमध्ये काय असतं की एकदा जर आपण सेटिंग केली तर ते ऑटोमॅटिक वेल्डिंग होत असतं. याचा उपयोग कुठं कुठे होतो की जेथे आपल्याला विद्युत पुरवठा शक्य नसतो, म्हणजे एखाद्या अडचणीच्या ठिकाणी, एखाद्या डोंगराळ भागात इलेक्ट्रिक नसते, अशा ठिकाणी काय होतं का जेथे जे आपल्या मशिनरी असतात ते आपण नेऊ शकतो, छोट्या मशिनरी. आणि दुसरं लहान मोठे जे छोटे छोटे कारखाने असतात त्यामध्ये वेल्डिंग जे आपले टेबल असतात, ग्रिल असतं, सेफ्टी डोअर असतात, इत्यादी प्रकारची कामं केल्या जातात. तर हे झालं मॅन्युअल मेटल आर्क वेल्डिंग. आता धातूचे स्थलांतर म्हणजे काय, तर एका धातूपासून दुसऱ्या धातूमध्ये धातू जाणे. जसे की उदाहरणार्थ गॅस वेल्डिंगमध्ये आपण वेल्डिंग करत असताना गॅस वेल्डिंगच्या सहाय्यानं जॉबला उष्णता देतो आणि जास्तीचे मेटल म्हणून त्यामध्ये फिलर रॉडचा जास्तीचं मेटल आपण त्यामध्ये भरतो. म्हणजे आपण एका प्रकारे मेटल ट्रान्सफर करत असतो. मेटल ट्रान्सफर करण्याच्या 3 पद्धती आहेत, ते आपण बघूया. पहिली पद्धत जी आहे ते आहे ग्रॅव्हिटी ऑफ फोर्स. ग्रॅव्हिटी ऑफ फोर्स म्हणजे काय की जेव्हा आपण इलेक्ट्रोड आर्क वेल्डिंग करत असतो, जेव्हा आपण इलेक्ट्रोडच्या सहाय्यानं वेल्डिंग करत असतो त्यावेळेस काय होतं की इलेक्ट्रोडच्या टिपच्या शेवटी उष्णतेचे छोटे छोटे गोळे जे असतात ते उष्णतेच्या सहाय्यानं वितळतात आणि बेस मेटल म्हणजे जॉबमध्ये मिसळतात. म्हणजे इलेक्ट्रोडमधून आपण मेटल ट्रान्सफर करू शकतो. ही झालं ग्रॅव्हिटी ऑफ फोर्स. दुसरं आहे की एअर एक्सपेन्शन फोर्स. दुसरं आहे गॅस एक्सपेन्शन फोर्स. यामध्ये काय होतं की आर्कच्या उष्णतेमुळे फ्लक्स जे असते, इलेक्ट्रोडवरलं जे फ्लक्स असते ते वितळतं आणि वितळलेलं जे फ्लक्स आहे त्यामधून मुख्यतः कार्बन आणि मोनॉक्साईड वायू तयार होतात. यामधील कोर वायरपेक्षा फ्लक्सचा आवरणाचा म्हणजे वितळण्याचा जे हे असतं वेग असतो तो जास्त असतो. त्यामुळे त्याची फ्लक्सची एक स्लीव तयार होते आणि हे वायू प्रसरण होऊन गती मिळवतात आणि फ्लक्सच्या स्लीवमुळे वितळलेल्या धातूंच्या दिशेने वाहतात आणि चांगले पेनेट्रेशन येऊन हे मेटल ट्रान्सफर होतं. तिसरं आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिव्ह फोर्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिव्ह फोर्स म्हणजे काय की इलेक्ट्रोडमधून विद्युत प्रवाह वाहतो तेव्हा, म्हणजे जेव्हा आपण वेल्डिंग करत असतो तर इलेक्ट्रोडमधून विद्युत प्रवाह वाहत असतो, तर तेव्हा समकेंद्रित चुंबकीय रेषा तयार होतात. बेस मेटलवर चुंबकीय रेषा जे असतात ते समकेंद्रित तयार होतात आणि जे तयार झाल्यामुळे काय होतं की इलेक्ट्रोडच्या शेवटी वितळलेले मेटल जे असते ते वितळलेल्या जॉबमध्ये मिक्स होतं आणि मिक्स होऊन जॉब जोडण्यास मदत होते. अशा प्रकारे एका फोर्सद्वारे म्हणजे इलेक्ट्रोडच्या फोर्सद्वारे, मॅग्नेटिव्ह फोर्सद्वारे हे मेटल ट्रान्सफर होत असतं. तर मित्रांनो, इथे आज आपला हा चॅप्टर संपलेला आहे. लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, ओके, जय हिंद.